नमस्कार, झटपट रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। सध्या बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर द्राक्ष यायला सुरुवात झालेली आहे। आज आपण द्राक्षांपासून झटपट आणि अतिशय चविष्ट असा द्राक्षांचा हलवा बनवणार आहोत। रेसिपी एकदम सोपी आहे। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी इथे आपण अर्धा किलो ताजी द्राक्ष घेतलेली आहेत। ही द्राक्ष आपण 10 ते 15 मिनिटे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत। आता ही सर्व द्राक्ष आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात। त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात। आता आपण या द्राक्षांचा मिक्सरला छान असा ज्यूस बनवून घेऊयात। तर इथे आपला द्राक्षांचा ज्यूस बनवून तयार झालेला आहे। याच्यामध्ये द्राक्षांच्या साली आहेत, त्यामुळे आता हा ज्यूस आपण गाळून घेऊयात। त्यासाठी इथे आपण एक चाळणी घेतलेली आहे। आता आपण या चाळणीमध्ये थोडा थोडा ज्यूस घालून हा सर्व ज्यूस गाळून घेऊयात। आता सुरुवातीला आपण ज्यूस मोजून घेऊयात, म्हणजे आपल्याला बाकीचे साहित्य देखील मोजून घेता येईल। आपला ज्यूस बरोबर 2 कप भरलेला आहे। आता आपण याच्यामध्ये अर्धा कप कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊयात। हे कॉर्नफ्लॉवर आपण या ज्यूस मध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हे मिश्रण बाजूला ठेवून देऊयात। त्यानंतर इथे आपण एक डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेऊयात। आता हे तूप आपण डब्याला व्यवस्थित लावून घेऊयात। त्यानंतर गार्निशिंगसाठी थोडंसं मगजबी आणि काजू बदामाचे काप टाकून घेऊयात। ही पूर्वतयारी आपल्याला हलवा बनवण्याच्या अगोदरच करून ठेवायची आहे। आता आपण साखरेचा पाक बनवणार आहोत। त्यासाठी कढईमध्ये घेऊयात 1 कप साखर, अर्धा कप पाणी। आता ही साखर आपण हाय फ्लेम वरती विरघळवून घेऊयात। तर इथे साखर पूर्णपणे विरघळलेली आहे। आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करूयात आणि हा पाक 3 ते 4 मिनिटे शिजवून घेऊयात। तर 4 मिनिटांनंतर आपण पाक चेक करूयात। तर तुम्ही पाहू शकता पाकाची एक तार तयार झालेली आहे, म्हणजेच आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे। आता आपण या पाकामध्ये आपण बनवून ठेवलेलं मिश्रण टाकून घेऊयात। अगोदर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे। आता आपल्याला हे मिश्रण एका हाताने पाकामध्ये ओतायचे आहे आणि दुसऱ्या हाताने ते व्यवस्थित एकसारखे हलवत राहायचे आहे, नाहीतर त्याच्या गुठळ्या तयार होतात। आता आपल्याला सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय करून हे मिश्रण एकसारखं हलवत ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता 3 ते 4 मिनिटांमध्ये मिश्रण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे। आता आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम करूयात आणि या मिश्रणामध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊयात। तूप मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तुपामुळे या मिश्रणाला छान चकाकी येते। त्यानंतर हलव्याला छान रंग यावा म्हणून आपण या मिश्रणामध्ये थोडासा खाण्याचा हिरवा रंग टाकून घेऊयात। आता हा रंग आपण या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता रंग मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे। आता आपण सर्वात शेवटी या मिश्रणामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकून घेऊयात। वेलची पावडर मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे। आता आपण ते चेक करून पाहूयात। त्यासाठी प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण घेऊन ते थंड करून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता मिश्रणाची व्यवस्थित गोळी तयार झालेली आहे आणि हाताला देखील मिश्रण चिटकत नाहीये। आता आपण गॅस बंद करूयात आणि आपण तूप लावलेल्या डब्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊयात। मिश्रण डब्यामध्ये व्यवस्थित पसरवून घेऊयात। आता हे मिश्रण आपण थंड होण्यासाठी 2 तास असेच ठेवून देऊयात। तर 2 तास झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपला द्राक्षांचा हलवा व्यवस्थित सेट झालेला आहे। त्यानंतर आता हा हलवा आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात। हा हलवा दिसायला जितका छान दिसतो तितकाच तो चविष्टही आहे। तुम्ही पाहू शकता अगदी छान मऊ लुसलुशीत असा आपला द्राक्षांचा हलवा तयार झालेला आहे। तुम्ही सुद्धा या पद्धतीने द्राक्षांचा हलवा नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।